बाबुल बुआ. गर्ल्स हॉस्टेल. 2 भयानक अनुभव. कमला मावशी म्हणजे आमच्या इमारतीत काम करणाऱ्या एका वॉचमनची बायको. ती एका मुलींच्या वसतिगृहात कामाला होती आणि तिच्यासोबत घडलेला हा अनुभव तिच्या नवऱ्याने मला सांगितला होता. कमला तिथे कॅन्टीनमध्ये कामाला होती. ती तिथे खुश दिसत होती कारण त्या वसतिगृहातच तिच्या रात्रीच्या राहण्याची सोयही ठेवली होती. ते कॅन्टीन तिथे नवीनच बांधलेलं वाटत होतं. दिवसभर काम करून ती संध्याकाळी तिथल्याच तिच्या सहकर्मचारी महिलेशी याबद्दल बोलत बसली. तुम्ही इथे नवीनच आहात वाटतं. नाही, माझ्याकडे पाहून तसं वाटतं का? मी तर बरीच वर्ष झाली इथेच काम करते. तसं नाही, हे कॅन्टीन तर इथे नवीनच बांधल्याचं दिसतंय म्हणून विचारलं. अच्छा, पण तसं नाही आहे. हे कॅन्टीन खूप जुनं आहे. जुनंवालं अचानकच कोसळलं आणि मग हे त्याच्याच जागी नवीन बांधण्यात आलं. कोसळलं? हो ना, त्यात एक बाईही मरण पावली. अरे देवा, रात्रीचा उगाचाच विषय काढला तिचा. म्हणजे? नाही, जाऊ द्या, नंतर कधीतरी बोलू, असं म्हणत ती तिथून घरी निघाली. कमला मावशी मात्र आज तिथेच थांबणार होत्या. रात्र झाली. सर्व मुली त्यांच्या त्यांच्या रूममध्ये झोपी गेल्या. कमलाबाईही त्यांच्या रूममध्ये गेल्या होत्या, पण त्यांना काही केल्यात झोप लागत नव्हती. नवीन ठिकाण, खोलीत एकट्याच, शिवाय त्या कॅन्टीनची गोष्ट. अचानकच ते कॅन्टीन कोसळलं होतं, ज्यात एक बाई मरण पावली होती आणि त्या बाईबद्दल बोलायला मगाशी त्या स्पष्टपणे टाळत होत्या. कमलाबाईंच्या डोक्यात हा विषय भुंग्यासारखा भुणभुणत होता. शेवटी त्या त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या. खाली हॉलमध्ये सर्वांसाठी बसण्याची सोय केली होती. तिथे कोपऱ्यात एक टीव्ही बसवला होता. कमलाबाईंना झोप येत नव्हती म्हणून त्यांनी टीव्ही लावला. त्यांचं लक्ष सहजच बाहेर गेलं. तो हॉल कॅन्टीनच्या अगदी समोरच होता. त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आणि टीव्हीकडे पाहिलं. टीव्हीवर फक्त मुंग्याच दिसत होत्या. तेवढ्यातच तिथे कॅन्टीनमध्ये एक भांडं पडल्याचा आवाज आला. त्या आवाजाने कमलाबाई दचकल्याच. तिथे एकटीनं राहणं शहाणपणाचं तर नक्कीच नव्हतं, म्हणून त्यांनी टीव्ही बंद केला आणि त्या 2 पावलं पुढे चालत गेल्या. तोच तो टीव्ही आपोआप सुरू झाला. कमलाबाई जागीच गारठल्या. त्यांनी हिंमत करून परत हॉलमध्ये जाऊन टीव्ही पुन्हा एकदा बंद केला. यावेळी त्यांनी त्याची खात्रीही केली. त्या हॉलमधून बाहेर येताच तो पुन्हा एकदा आपोआप सुरू झाला. यावेळी त्यांच्या शरीरातून भीतीची एक लहरच गेली. त्यांचं संपूर्ण अंगच शहारलं. त्या तशाच धावत त्यांच्या रूममध्ये आल्या. त्यांनी जमिनीवर आधीच अंथरूण घातलं होतं, त्यावरच त्या येऊन झोपल्या. त्यांचे हातपाय गार पडले होते. कुठे येऊन पडलो असं त्यांना वाटू लागलं. दरवाजातून लावला जरी असला तरी दाराच्या फटीतून बाहेरचा थोडा प्रकाशात शिरत होता. त्यांनी हळूवार आपले डोळे उघडले. त्यांना त्यांच्या समोर रक्ताने माखलेले 2 पाय उभे असलेले दिसले. ते पाहून त्या इतक्या घाबरल्या की त्यांनी डोक्यावरून पांघरूणच घेतलं. त्या जोरजोरात सर्व देवांची नावं घेऊ लागल्या. त्या एका भूतासोबत अख्खी रात्र एकाच खोलीत बंद होत्या. सकाळ होताच त्यांच्या सहकारी बाईंनी त्यांच्या खोलीचं दार ठोकलं. कमलाबाईंनी पाहिलं, खिडकीतून उजेड येत होता. सकाळ झाली होती. त्यांनी धडपडून खोलीचं दार उघडलं आणि सहकारी बाईंना पटापट रात्रीचा सर्व प्रकार येऊन सांगितला. त्यावर त्यांनी कमलाबाईंना जरा शांत केलं. थोड्या वेळाने त्या बोलू लागल्या. हो, इथे आजही त्या बाईची आत्मा फिरते. तुम्ही इथे यायच्या आधी इथे कामाला असणाऱ्या बाईला ती अनेक वेळा दिसली होती. कहर तर तेव्हा झाला जेव्हा एके रात्री तिला अचानकच कोणीतरी पाठवून एवढ्या जोरात धक्का दिला की ती 2-3 फूट पुढे जाऊन कोसळली. त्या रात्रीनंतर तिने हे कामच सोडून दिलं. हे ऐकताच कमलाबाईंनीही त्यांची नोकरी एकाच दिवसात सोडून दिली. मी खरं तर गावी राहणारी मुलगी. शिक्षणानिमित्त मी शहरात आले होते. शहरात शिक्षणासाठी इथे तिथे खोली घेऊन राहण्यापेक्षा मी मुलींच्या वसतिगृहातच राहण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीचे काही दिवस तर मस्त मजेत गेले, पण नंतर मला तिथे बाथरूममध्ये कसलेसे भास होत असत. मी तिथल्याच काही मुलींना याबाबत विचारलंही, तेव्हा त्या म्हणाल्या की हे हॉस्टेल झपाटलेलं आहे आणि इथे मुली बाथरूमच्या रूममध्ये कधीच एकट्या जात नाहीत. मला तर हेच कळत नव्हतं की त्या मुली हे सगळं खरं सांगत होत्या की मी गावावरून आलेली हे पाहता माझी खेचत होत्या. पण मी मात्र या गोष्टींना मानणारी होती.
आणि मला खरंच त्या बाथरूममध्ये गेल्यावर काहीतरी विचित्र भास होत, खास करून बाथरूमच्या आरशामध्ये. तिथे नक्कीच काहीतरी विचित्र होतं जे मला जाणवत होतं. एके रात्री मी अशीच झोपले होते तेव्हा अचानकच माझ्या पलंगाखालून कोणीतरी ठोकल्याचा मला आवाज आला. मी तो स्पष्ट ऐकला होता. मी तेव्हा इतके घाबरले की माझी पलंगाखाली वाकून पाहण्याची हिंमतच झाली नाही. काही दिवसांनी तर मला एक भयानक भास झाला. मला खाली काही लोकांच्या कुजबुजण्याचा आवाज येत होता. मी खिडकीतून खाली वाकून पाहिलं तर खाली काही लोक खांद्यावरून एक प्रेत घेऊन चालले होते. माझा तर माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तरीही मी त्यांच्याकडे तशीच पाहत राहिले. तेव्हा अचानकच त्यांतील एक माझ्याकडे त्याच्या भयानक नजरेने पाहू लागला. मी खडबडून जागी झाले. मी पाहिलं, घड्याळात रात्रीचे 3 वाजले होते. मी एक स्वप्न पाहिलं होतं. मी देवाचं नाव घेत तशीच झोपून गेले. सकाळी कसल्या तरी गोंधळाने मला जाग आली. मुली इथे तिथे धावत पळत होत्या. मी सहजच त्यातील एकीला विचारलं तेव्हा ती म्हणाली, काल रात्री हॉस्टेलमधल्या एका मुलीने इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केली होती. हे किती भयानक होतं, कारण काल रात्रीच मला ते भयानक स्वप्न पडलं होतं. मी जोपर्यंत त्या हॉस्टेलमध्ये राहिले मला तिथे कसले ना कसले अनुभव येतच राहिले. गावी असताना मी भूतांच्या अनेक गोष्टी ऐकल्या होत्या पण कधी कोणता अनुभव घेतला नव्हता. पण इथे शहरात मात्र मला तो अगदी जवळून आला होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.